आता आपल्याला डेटाबेसमध्ये ऍक्च्युअल काहीतरी काम करायचं. थेरॉटिकल कन्सेप्ट आपण आतापर्यंत बघितले आहे, की जिथे आपण थोडंफार बघितलं की टेबल काय असतात, रिलेशनल कन्सेप्ट काय असतात, एंटिटी रिलेशनशिप डायग्राम काय असतात. तर आता या सेशनमध्ये आपण बघणार आहोत की डाउनलोड कसं करायचं. आतापर्यंत मी सांगितलं की वेगवेगळे टूल्स असतात, जसे की मायक्रोसॉफ्ट एसक्यूएल सर्व्हर आहे, ओरॅकल आहे, त्याच्यानंतर माय एसक्यूएल आहे, IBM DB2 आहे. अशा वेगवेगळे टूल्स असतात ज्यात आपण एसक्यूएल क्वेरीज लिहू शकतो. परंतु काय होतं ना, की आपल्याला सर्वच टूल शिकण्याची गरज नाही. एखादा टूल शिकलं, ते एंड टू एंड जर जवळपास माहीत असेल तर तुम्ही कोणत्याही टूलमध्ये काम करू शकतो. त्यासाठी आता आपल्याला मी ह्या सेशनमध्ये किंवा ह्या कोर्समध्ये एसक्यूएल सर्व्हर मायक्रोसॉफ्टचं जे आहे ते घेणार आहेत, जिथे आपण पूर्ण कॉन्फिगरेशन बघणार आहोत की कसं डाउनलोड करायचं, मग त्याच्यानंतर सेटअप कसं करायचं वगैरे ते गोष्टी आहेत. आणि त्यानंतर आपण मग त्या पुढे प्रॅक्टिकल करू शकतो. तर सर्वात प्रथम गुगलवर जायचे आणि तुम्हाला काय टाईप करायचं आहे, एसक्यूएल सर्व्हर असं टाईप करायचं आहे. आणि त्यानंतर जी लिंक येईल एसक्यूएल सर्व्हर डाउनलोड्स, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघायचं आहे की इथे वेगवेगळे टूल्स आहे, की आता इथं एसक्यूएल सर्व्हर ऑन प्रेमायसेस और इन द क्लाउड हे 2-3 ऑप्शन आहे. हे न सिलेक्ट करता, कारण की हे थोडे ॲडव्हान्स असतात, का आपल्याला काही लगेच गरज नाही. इथे डाउनलोड अ फ्री स्पेशलाइज एडिशन हे फ्री आहे, म्हणजे याच्यात काही करायचं नाही, तुम्हाला काही ईमेल ID वगैरे पण द्यायचा नाही. इथे डेव्हलपर ॲडिशन आहे, इथे क्लिक करायचे आणि त्यानंतर इथे डाउनलोड नाव म्हटल्यानंतर एक EXE फाईल डाउनलोड होईल, जी तुम्हाला ती डाउनलोड केल्यानंतर इन्स्टॉल करायची. म्हणजे याच्यात हे क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक अशी फाईल दिसेल, SQL 2022 SSI डेव EXE ही फाईल झाल्यानंतर तिला ओपन जर केलं, तर त्या EXE फाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक असे इन्स्टॉलेशन टाईप येईल, बेसिक, कस्टम आणि डाउनलोड मीडिया. तर तुम्ही इथं बेसिक इन्स्टॉलेशन सिलेक्ट करू शकता. आणि हे केल्यानंतर तुम्हाला इथं थोड्या टर्म्स अँड कंडिशन असतील ते ऍक्सेप्ट करायचे आहे. आणि पुढे गेल्यानंतर एक लोकेशन विचारेल, जे की तुमचं सी प्रोग्राम फाईल्स मायक्रोसॉफ्ट एसक्यूएल सर्व्हर हे राहील. जर तुम्हाला चेंज करायचं असेल तर करू शकता, पण बाय डिफॉल्ट जे आहे प्रोग्राम फाईल्समध्ये ते इन्स्टॉल होईल. आणि याला साईज जी इथे दिलेली आहे, मिनिमम स्पेस तुमच्याकडे एवढी असायला पाहिजे, तरच ते इन्स्टॉल होईल. आणि त्यानंतर मग इन्स्टॉल बनायचं, याला थोडा वेळ जातो. आता मी ऑलरेडी केलेलं आहे म्हणून मी पूर्ण दाखवत नाही, परंतु याच्यानंतर नेक्स्ट स्टेप फक्त इन्स्टॉल आहे, ती थोडा 5-1 मिनिटं घेईल आणि त्यानंतर इन्स्टॉल होईल. हे सर्व्हर इन्स्टॉल होते. हे सर्व्हर इन्स्टॉल झाल्यानंतर दुसरी गोष्ट करायची, आता आपण परत ह्या वेबसाईटवर आलेलो आहे, मायक्रोसॉफ्टची जी वेबसाईट आहे. आता इथे तुम्हाला ऑप्शन आहे, तुमचं जर ऑपरेटिंग सिस्टम विंडोज, लिनक्स जी असेल त्यानुसार आपण डाउनलोड करू शकतो. अजून एक आपल्याला सर्व्हर इन्स्टॉल झालं, पण जे टूल्समध्ये जे आपल्याला क्वेरी रन करायचे आहे त्यासाठी आपल्याला एक डाउनलोड एसक्यूएल सर्व्हर मॅनेजमेंट स्टुडिओ म्हणून एक इन्स्टॉल करायचं आहे. तर काय करायचंय ना, ह्या डाउनलोड एसक्यूएल सर्व्हर मॅनेजमेंट स्टुडिओवर क्लिक करायचंय. त्यानंतर एक वेब पेज ओपन होईल, जिथे आपल्याला ऑप्शन दिले जाईल की कोणते कोणते करायचे. तर इथे तुम्हाला एक फ्री दिलेलं आहे, फ्री एसक्यूएल डाउनलोड फॉर एसक्यूएल सर्व्हर मॅनेजमेंट स्टुडिओ. हे याच्यावर क्लिक करायचे आणि ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे याच्यावर क्लिक केल्यानंतर एक EXE फाईल डाउनलोड होईल, जी परत जशी सर्व्हर इन्स्टॉल झाली तशीच एक सेटअप म्हणून असते. तर ही ऑलरेडी माझ्याकडे आहे आणि याच्यावर परत क्लिक केल्यानंतर इन्स्टॉलेशन होईल. म्हणजे तुम्हाला हे इन्स्टॉलेशन करण्याची करावं लागेल. याच्या मी काही लिंक देत आहे, ज्या तुम्हाला फायद्याच्या असतील. थोडंफार डिटेलमध्ये सेटअप कसं करता येईल त्याच्या लिंक मी व्हिडिओ डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे. जर काही अडचण आल्या तर तुम्ही त्या बघू शकता. ह्या दोन गोष्टी डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला जेव्हा तुमचं डाउनलोड करून इन्स्टॉलेशन होईल, तेव्हा तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, की जिथे स्टार्टमध्ये जायचं आणि services.msc म्हणून एक कमांड टाईप करायची. आणि ही केल्यानंतर तुम्ही तुमच्या ह्याच्यात इथे तुम्हाला सर्व्हर तुमचं प्रॉपरली इन्स्टॉल झालेले काय आहे की नाही, किंवा ते स्टार्टिंग आहे का नाही, ते बघण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, की इथे जायचंय आणि तुम्हाला बघायचंय ते इन्स्टॉल झालेलं आहे की नाही. त्यासाठी जेव्हा इन्स्टॉल होईल, एसक्यूएल सर्व्हर इन्स्टॉल होईल आणि त्यानंतर तुम्हाला असा एक ऑप्शन दिसेल, एसक्यूएल सर्व्हर, आणि त्याचं स्टेटस असेल इथे रनिंग. जर हे नसेल तर तुमचं झालेलं नाही इन्स्टॉल, हे दिसतच नसेल इथे, तर ते इन्स्टॉल झालेलं नाही. त्यामुळे ते परत व्यवस्थित इन्स्टॉल करा. जर दिसत असेल पण इथे स्टेटस ब्लँक दिसत असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे ना, की याच्या राईट क्लिक करायचं आणि स्टार्टवर क्लिक करायचं. आता माझं ऑलरेडी रनिंग आहे, सपोज आता मी स्टॉप केलं, तर काय होईल ना, की जर तुमचं रनिंग नसेल, इथं ब्लँक जर असेल, तर तुम्ही काय करायचं ना, की इथं स्टार्टवर क्लिक करायचे. हे काही सेकंदात स्टार्ट होईल.
आणि हे स्टार्ट असेल तरच तुम्ही पुढच्या क्वेरीज वगैरे लिहू शकता. त्यामुळे तुम्हाला हे रनिंग असणं गरजेचं आहे. तर हे चेक करायचं आहे एकदा. त्यानंतर आता ही झालं एक गोष्ट. त्यानंतर काय करायचंय, झाल्यानंतर आता तुमचं स्टार्टमध्ये जर गेले तुम्ही, तर तुम्हाला मायक्रोसॉफ्ट, तर तुम्हाला इथे ह्या मेनूमध्ये, स्टार्टच्या मेनूमध्ये तुम्हाला मायक्रोसॉफ्टचं एसक्यूएल सर्व्हर इन्स्टॉल झालेलं असेल. म्हणजे आता माझ्याकडे 2019 आहे. तर तुम्ही बघू शकता की इथे एवढे 2 फोल्डर आले पाहिजे तुमच्याकडे इन्स्टॉल झालेले, एसक्यूएल सर्व्हर 2019 आणि एसक्यूएल सर्व्हर टूल्स, जे मायक्रोसॉफ्ट एसक्यूएल सर्व्हर मॅनेजमेंट स्टुडिओ, हे एक महत्वाचं आहे. आणि हे याचं काय सध्या आपण इथे काय करत नाही, पण हे इंटरनली लागतं आपल्याला क्वेरीज रन करण्यासाठी. तर मायक्रोसॉफ्ट एसक्यूएल सर्व्हर टूल्स 18 हे आहे. हे फोल्डर तुम्हाला असं असायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे मायक्रोसॉफ्ट एसक्यूएल सर्व्हर मॅनेजमेंट स्टुडिओ हे ओपन करायचं आहे. तर हे ओपन केल्यानंतर आहे ना, काय होईल ना, की तुम्हाला अशी ब्लँक विंडो येईल. याच्यात आता तुम्हाला बरेचसे ऑप्शन असतील. हे आपण वन बाय वन नंतर डिटेलमध्ये घेणार आहोत. परंतु हे एक ऑप्शन आहे की जिथे आपल्याला हे बघावं लागेल की याच्यात नेमकं काय करायचं असतं. तर इथे एक कनेक्ट म्हणून ऑप्शन असतं. तर कनेक्ट डेटाबेस इंजिन असं एक क्लिक करायचं आणि तिथे तुम्हाला तुमच्या सर्व्हरचं नाव द्यायचं. आता ऍक्च्युअली काय असं असतं ना, की सर्व्हर जनरली जेव्हा आपण रिअल टाईमवर काम करतो तेव्हा दुसरीकडे लोकेटेड असतात. जेव्हा एखाद्या कंपनीमध्ये आपण काम करतो तेव्हा ते सर्व्हरचं नाव देतात. परंतु आता आपण सध्या आपल्या लोकल सिस्टमवर काम करतोय, म्हणून आपला सर्व्हर आहे तो लोकल सर्व्हरच आहे. मग त्याचं नाव देण्यासाठी आपल्याला काय करायचं ना, की स्टार्टमध्ये जायचंय तुम्हाला. ह्या स्टार्टच्या प्रॉपर्टीजमध्ये इथे सिस्टम म्हणून ऑप्शन असते. याच्यावर तुम्ही बघितलं तर तुमचं डिव्हाइस नेम जे असेल, हे डिव्हाइस नेमला हे डिव्हाइस नेम जे असेल ते कॉपी करायचे. हे डिव्हाइस नेम कॉपी केल्यानंतर तुम्ही इथे यायचे आणि ते इथे पेस्ट केल्यानंतर इथे कनेक्ट म्हणायचे. हे कनेक्ट झाल्यानंतर जर काही प्रॉब्लेम नसेल, सर्व्हर तुमचा अप अँड रनिंग असेल, तर तुमचं हे कनेक्ट होईल आणि इथे डेटाबेसेस वगैरे काही दिसणार नाही सध्या. आता हे ॲडव्हेंचर वर्क्स एक सॅम्पल डेटाबेस आहे, तो आपल्याला इम्पोर्ट करायचा आहे. तो कसा करायचा तर ते बघूया आपण आता. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं ना, की इथे इथे परत गुगलवर जायचंय आणि इथे तुम्हाला असं टाईप करायचंय, ॲडव्हेंचर वर्क्स डेटाबेस. हे केल्यानंतर हे परत मायक्रोसॉफ्टची वेबसाईट येईल आणि हे सॅम्पल डेटाबेसेस आहे जे आपल्याला गरजेचे आहे. आपल्याला जेव्हा आपल्याला कधी म्हणजे प्रॅक्टिस करायची असेल त्यासाठी आपण हे डाउनलोड करतो. तर इथे ओपन झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की 2-3 ऑप्शन आपल्याला, याला प्री रिक्वेस्ट काय आहे की आपल्याकडे एसक्यूएल सर्व्हर इन्स्टॉल पाहिजे आणि एसक्यूएल सर्व्हर मॅनेजमेंट स्टुडिओ जे आता मी तुम्हाला ओपन करून दाखवलं होतं ते. तर हे 2 गोष्टी पाहिजे आणि त्यानंतर बॅकअप फाईल्स. आता इथे काय आहे ना, की इथे तुम्हाला हे ॲडव्हेंचर वर्क्स 2022 डॉट बॅक फाईल ही कॉपी डाउनलोड करायची. याच्यावर क्लिक केल्यानंतर ती डाउनलोड होईल. आणि डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे ना, ही फाईल तुम्हाला तुमच्या एसक्यूएल सर्व्हरच्या लोकेशनवर कॉपी करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे ना, की तुमची जी फाईल आहे ती ह्या प्रोग्राम फाईल्स ह्या फोल्डरमध्ये, सी ड्राईव्हमध्ये, जिथं तुम्ही एसक्यूएल सर्व्हर इन्स्टॉल केलंय त्याच्यात मायक्रोसॉफ्ट एसक्यूएल सर्व्हर हे फोल्डर आहे आणि त्याच्यात एम एस सिक्वल 15 आणि त्यानंतर एम एस सिक्वल आणि हे बॅकअप जे फोल्डर आहे तिथे तुम्हाला ही ती फाईल डॉट बॅक फाईल आहे ती डाउनलोड करायची, डाउनलोड करून कॉपी करायची इथे, जशी मी आता इथे केलेली आहे तशी. हे केल्यानंतर तुम्हाला काय करायचंय ना, की इकडे जायचंय आणि इथे गेल्यानंतर तुम्हाला, आता हे माझ्याकडे ऑलरेडी आहे म्हणून मी आता काय करतो की मी परत तुम्हाला एक प्रोसेस दाखवतो की ते डेटाबेस असतात ना याच्यावर क्लिक करायचं. राईट क्लिक केल्यानंतर रिस्टोर डेटाबेस असं म्हणून ऑप्शन असते आणि त्यानंतर इथे डिव्हाइसवर ऑप्शन क्लिक करायचं आणि हे 3 डॉट आहे त्याच्यावर क्लिक करायचं आणि ऍड म्हणायचं. ऍड म्हटल्यानंतर जे बॅकअप फोल्डर आहे, जे आता तुम्ही जिथं तुम्ही तुमच्या सी ड्राईव्हमध्ये कॉपी केलं होतं, तुम्ही बघू शकता की हे जे लोकेशन आहे हे तुमचं सी ड्राईव्ह मधलं प्रोग्राम फाईल्समध्ये, त्यानंतर मायक्रोसॉफ्ट एसक्यूएल सर्व्हर, त्यानंतर एम एस सिक्वल सर्व्हर आणि एम एस सिक्वल बॅकअप फोल्डरमध्ये ही फाईल आहे. इथे क्लिक ओके करायचे आणि ओके करायचे परत आणि त्यानंतर ते इथं इन्स्टॉल होईल. म्हणजे ओके केल्यानंतर तुमच्याकडे असा सक्सेसफुलचा मेसेज येईल एक आणि त्यानंतर तुम्हाला असे हा डेटाबेस इम्पोर्ट झालेला दिसेल. आणि याच्यात जर बघितलं तर तुम्ही बरेचसे टेबल्स ऑलरेडी क्रिएटेड आहे, जसे की HR, पर्सन, त्यानंतर प्रोडक्शन, सेल्स, हे सॅम्पल डेटाबेस टेबल्स आहे जे की आता आपल्याला प्रॅक्टिससाठी यूज करू शकतो आपण.
किंवा आपल्याला काही क्वेरी लिहायचं असेल तर करू शकतो. त्याच्यात तुम्ही बघू शकता की कॉलम्स आहे, कॉलम त्याच्यानंतर त्याचा डेटा टाईप वगैरे ह्या डिटेलमध्ये गोष्टी आपण पुढे हळूहळू बघणार आहोत. परंतु तुम्हाला आतापर्यंत ह्या सेशनच्या एंडपर्यंत तुम्हाला एवढं दोन गोष्टी सेटअप करून घ्यायच्या. एसक्यूएल सर्व्हर करायचंय, इन्स्टॉल करायचंय, देन एसक्यूएल सर्व्हर मॅनेजमेंट स्टुडिओ करायचंय. हे दोन गेल्यानंतर हे डेटाबेस ॲडव्हेंचर वर्क्स डेटाबेस हे केल्यानंतर आपण आता पुढे प्रॅक्टिकली हळूहळू ते बघणार आहोत, जे की आपण पुढच्या सेशनमध्ये बघूया.